नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत गुजरात प्रांतामध्ये स्थित गिरी धबधब्याला, जो आहे डांग जिल्ह्यामध्ये। मस्त सकाळची वेळ आहे आणि आपण आपल्या प्रवासाची सुरुवात केली आहे आजच्या आपल्या मुख्य ठिकाणाला, म्हणजेच गिरी धबधबा, यालाच वाघाई धबधबा असे म्हणतो। सापुतारा हिल स्टेशन पासून गिरी धबधबा जवळपास 30 किलोमीटर अंतरावरती आहे। जर कधी तुम्ही सापुतारा हिल स्टेशनला भेट देणार असाल तर गिरी धबधब्याला अवश्य भेट द्या। गिरी धबधबा हा अंबिका नदीच्या प्रवाहामुळे तयार झाला। त्याची उंची किमान 100 फूट आहे आणि हा धबधबा वर्षाच्या 12ही महिने आपल्या वेगवेगळ्या छटा दाखवतो। या ठिकाणी स्थानिक आदिवासी लोकांनी आपल्या कौशल्यपूर्ण कलाकृतीने बनवलेली लाकडी वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंची विक्री ते करत आहेत। तसेच पारंपरिकरित्या तयार केलेले लोणचे आपल्याला भेटेल। गिरी धबधब्याला नजरेत साठून परतीचा प्रवास चालू झाला। परतीच्या प्रवासामध्ये असंच एक सुंदर नयनरम्य ठिकाण आहे, ते म्हणजे वाघाई गार्डन। याबद्दल बोलायचं तरी काय, आपण प्रत्यक्षच बघूया। हे उद्यान प्रोफेसर बीजी वाशी यांनी 1979 साली तयार केले। जवळपास 24 एकरमध्ये हे पसरलेलं आहे। याला बायोडायव्हर्सिटी कंजर्वेशन सेंटर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे। अजून काही बोलायचे झाले तर हे गार्डन गुजरातमधील सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन आहे। ह्या गार्डनचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे 100 वर्षाहून अधिक कालावधीची झाडे आहेत। तसेच येथे 270 प्रकारच्या वेगवेगळ्या जातीची झाडेही आढळतात। याच्यामध्ये 50 झुडपे, 119 औषधी वनस्पती, तसेच 29 फळझाडे, 89 काटेरी झुडपे इत्यादी आढळून येतात। त्याचबरोबर बटरफ्लाय फेस्टिवल सुद्धा भरतो। धन्यवाद। हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्कीच कळवा। पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये।